नमस्कार, मी मनस्वी। आज आपण बनवतोय हिरव्या करवंदांची चटणी। त्यासाठी मी साहित्य सांगते। हे मी अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलंय, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलाय, 4 पाकळ्या लसणीच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर घेतले आणि ह्या 2 हिरव्या मिरच्या आहेत, त्या तिखट कमी आहेत म्हणून 2 घेतल्यात मी, त्याचे 4 तुकडे केले आणि हे मीठ आहे। आता आपण करवंद कशी कापायची ते बघूयात आपण। आता आपण करवंद आधी कापून घेऊयात आणि त्यामधली बी काढून घेऊयात। हे बघा, असं दाबलं तरी पण बी येते किंवा आपण सुरीच्या साहाय्याने बी काढायची। बिया काढल्या नाही तरी चालतात, पण थोड्या कडवट असतात बिया, मग चटणी थोडी कडू होऊ शकते, म्हणून बिया काढायच्या असतात। आता आपण हे पाण्यामध्ये टाकायचे आपल्याला कापून, त्यामुळे त्याचा चीक पण निघून जाईल सगळा। बिया नाही काढल्या तरी चालतील, तेवढी प्रोसेस वाचेल। हे बघा, आता अशा प्रकारे मी सगळे कापून घेते। अशा प्रकारे मी ही करवंद कापून त्याच्या बिया काढून स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून घेतले। त्याचा चीक पण चांगला गेलाय, त्याचा सफेद चीक येतो तो दिसला नाही पाहिजे, तो गेलाय सगळा। आता आपण त्यांना मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ। आता त्यामध्ये हे ओलं खोबरं घालूया, या मिरच्या घालूया, ही कोथिंबीर घालूया आणि हे आलं आणि लसूण। पाणी थोडंच वापरायचं आपल्याला, थोडंसं पाणी घालून त्याला वाटून घेऊया। आता थोडीशी वाटून झाली की आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि परत एकदा फिरवून घेऊया। अशा प्रकारे चटणी चांगली वाटून झाली आहे। हे बघा, एवढी आपल्याला घट्ट करायची आहे, जास्त पण पातळ होऊ देऊ नका, एवढी बरोबर आहे। अशा प्रकारे ही चटणी खायला रेडी आहे।